सर्पदंश ही एक गंभीर समस्या जावन आसा। अत्याधुनिक साधन सुविधा उपलब्ध आसून लेगीत सर्पदंशाक लागून मरण येवपाचें प्रमाण वाडत आसा, अशी खंत आंतरराष्ट्रीय पावंड्याचेर नामना मेळिल्ले वन्यजीव संशोधक आनी ब्रेथलीफ बायो सायन्सेस फाउंडेशनचे प्रकल्प संचालक अमित सय्यद हांणी उक्तायली। सर्पदंशाक लागून जावपी मरणाचें प्रमाण कमी करपा खातीर खासा प्रकल्प हातात घेतला। ह्या प्रकल्पा खाला गोंयभर कार्य करपाचो हावेसय अमित सय्यद हांणी उक्तायला। दिवचले घेतिल्ले पत्रकार परिशदेत अमित सय्यद हांणी प्रकल्पाविशीं माहिती दिली। ह्या वेळार एनिमल रेस्क्यू स्क्वॉडाचे अमृत सिंग हजर आशिल्ले। तशेंच ह्या वेळार वेगवेगळ्या रानटी जिवाविशीं माहिती दिवपी चित्रफीत दाखयली। गोंयांत सर्पदंशाचें प्रमाण चड आसा अशें अमित सय्यद हांणी सांगलें। काही डिस्प्लेद्वारे आहे तुम्हाला दाखवते तुमच्या माहितीसाठी की प्लांटेशन डिफॉरेस्टेशन वगैरे जे चाललेले ऑलरेडी त्याच्यावर प्लांटेशन केलं जातं, बरोबर नेटिव्ह प्लांट्सला प्लांट केलं जातं। हे जे जंगल फायर ह्युमन मेड जी फायर आहे त्याच्यावर सुद्धा काम केलं जातं। मी स्वतः ॲज अ रिसर्चर असल्यामुळे स्नेक बाईटवर आणि बाकी सुद्धा सब्जेक्टवर मेडिकल कॉलेज आहे, मेडिकल कॉलेजला बाकी युनिव्हर्सिटीजला लेक्चर देण्याचं मेजरली असं आहे की सर्पदंश झाल्यावर बऱ्याच प्रमाणात बिनविषारी साप सुद्धा आपल्याकडे आहेत, पण जे विषारी सापाच्या काय प्रमुख 4 जाती त्यांचा जर दंश झाला तर अजूनही एवढी सुविधा आपल्याकडे अवेलेबल असून प्रॉपर ट्रीटमेंट घेण्यापर्यंतचा जो काळ आहे त्याच्यामध्ये काय करायचं त्या संदर्भात अजून तेवढं प्रॉपर अवेअरनेस नाही। स्नेक बाईट हा एक मोठा इश्यू आहे। हजारो लोक भारतामध्ये अजूनही मरतायत स्नेक बाईटनी, सगळे ट्रीटमेंट आणि ऍडव्हान्स फॅसिलिटीज अवेलेबल असून सुद्धा। पण तरी सुद्धा ऍक्च्युली का आणि कुठं लूपहोल राहत आहेत याचं कारण आहे की स्नेक बाईट जे होत आहेत ते होत आहेत गोरगरिबांना, शेतकऱ्यांना, मजुरांना, जे शेतात काम करतायत, जे व्हेजिटेशन म्हणजे जंगलाच्या आजूबाजूला राहत आहेत, शेताच्या आजूबाजूला वस्ती करून राहत आहेत त्या ठिकाणी, आणि ती लोक बऱ्याच वेळेला असं होतं की त्यांच्या दैनंदिन जीवनातून ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला त्यांना वेळ नाही। मोस्टली जे अवेअरनेस किंवा मेजर जे काही गोष्टी बघितल्या जातात ते सिटीज वगैरे याच्यामध्ये। आज आम्ही ह्या ठिकाणी ग्रामीण लेवलला सुद्धा काम करायला आलेलो का तिथपर्यंत आम्हाला पोहोचायचं। ज्या लोकांना त्रास होतो तो नुसतं सर्पदंशातून वाचला तरच विषय नाहीये, सर्पदंशातून वाचला तरी लॉंग टर्म एक इफेक्ट राहतो त्यांच्या बॉडीवर, रॉंग इफेक्ट राहतात। ट्रीटमेंट प्रॉपर नाही झाली तर तो अवयव सुद्धा कधी कधी काढावा लागतो। तर ह्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी प्रथम उपचार काय केले पाहिजे, चावल्यानंतर काय केलं पाहिजे, कुठल्या हॉस्पिटल्समध्ये जायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही फोकस करून त्याच अनुषंगाने इथे आम्ही आलेलो। आणि कसं झालंय की रुरल एरियाज गोवा त्या मानाने अजून तेवढा डेव्हलप नाही। जो पश्चिम घाटाचा फुटिल्स आहे त्या भागामध्ये जास्त करून स्नेक बाईटचे केसेस, आणि जो ट्रॅव्हलिंगचा डिस्टन्स आहे म्हणजे जो मी जसं सांगितलं की आम्ही नुसतं अवेअरनेस करत नाही तर सायंटिफिक स्टडी सुद्धा करतो। तर कुठल्या गावामधून स्नेक बाईट झालेला पेशंट कुठल्या हॉस्पिटलपर्यंत येतो, पण किती वेळ लागतोय, ट्रॅव्हलिंग डिस्टन्स काय आहे, रोड मॅटर करतायत का, म्हणजे हा सगळं इव्हन तुमची जी कॅरिंग फॅसिलिटी आहे एखाद्याला गाडीत घालून तिथपर्यंत आणायची त्या काय अवेलेबल आहे इथपासून सगळं आम्ही डिटेलमध्ये सांगतो। गोमंतक टीव्ही खातीर दिवचलच्यान रिपोर्टर तुकाराम सावंत।